दुधाची दरवाढ शेतकऱ्यांच्या समस्या व मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी ठाकरे सरकारवर जोरदार टीकास्त्र सोडले. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे घरात बसून राज्याचा कारभार चालवतात. मोर्चे आंदोलनांवर बंदी घातली जाते. खरं तर या सरकारलाच कोरोनाची लागण झालीय आणि सरकार गेल्याशिवाय हा कोरोना बरा होणार नाही अशी टीका सदाभाऊ खोत यांनी केली आहे. ते संगमनेर तालुक्यातील साकूर येथील एका शेतकरी मेळाव्यात सदाभाऊ खोत बोलत होते. पक्षवाढीसाठी वसुली आणि खंडणी यांची स्पर्धा लागलेली पाहायला मिळते. ऐन पेरणीच्या काळात शेतकऱ्यांना पीक कर्ज, खत, बी बियाणे मिळत नाही. मराठा समाजाला न्याय देण्याची हिंमत या सरकारची नाही असा आरोपही खोत यांनी यावेळी केलाय. या शेतकरी मेळाव्याचे आयोजन रयत क्रांती संघटनेचे संगमनेर तालुका अध्यक्ष बाबासाहेब सोन्नर यांनी केले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते बाळासाहेब खेमनर हे होते. यावेळी बोलताना अजून काय म्हणालेत माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत पाहूया. त्याचं दूध मातीमोल किमतीनं जात असेल तर सदाभाऊ घरात झोपू शकत नाही आणि त्या मंत्र्यालाही झोपू देणार नाही आणि म्हणून मी मंत्रालयावरती चालून गेलो. उद्याच्या 25 तारखेला बैठक लागली या दुधाची. त्यातनं काय फार निघलं असं मला माहीत वाटत नाही पण बघू बैठक तरी घेतली आणि म्हणून मी परत एकदा विवाजी पाटलांना विनंती करेन. आज त्यांचं राजकीय आरक्षण गेलं म्हणजे ओबीसी समाज वाऱ्यावर सोडला, मराठा समाज वाऱ्यावर सोडला, बारा बुलतेदार वाऱ्यावर सोडला, शेतकरी शेतमजूर वाऱ्यावर सोडला आणि तुम्ही तुमची स्वतःची खरं भरायला लागला. अरे कसलं हे तुम्ही राज्य चालवत आहे आणि म्हणून या दौऱ्याच्या निमित्तानं ग्रामीण भागातला माझ्या गावगाड्यातल्या शेतकऱ्यानं मला मंत्रालयापर्यंत पाठवलं, 6व्या मजल्यावरती बसवलं. त्या शेतकऱ्याला मी शेताच्या बांधावरनं त्याचा शेतमाल घेऊन मंत्रालयाच्या अंगणापर्यंत आणलं. हे खऱ्या अर्थानं माझं स्वप्न होतं आणि ते स्वप्न आज पूर्ण झालं. ब्युरो रिपोर्ट, मायभूमी न्यूज, साकूर. अहमदनगर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक घडामोडीची अपडेट पाहण्यासाठी मायभूमी न्यूज आवाज जनमनाचा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.